नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आमच्याच रेवंडी गावातील ओझर या ठिकाणी। ओझर म्हणजे तुम्हाला वाटत असेल की अष्टविनायक गणपतीपैकी ओझर का, तर ते ओझर नाही, हे आमच्या मालवण तालुक्यातील रेवंडी गावातील ओझर ब्रह्मानंद स्वामी यांच्या वास्तव्याने पावन झालेलं असं एक मालवणमधील ओझर हे ठिकाण। महाराष्ट्राच्या पश्चिमेस समुद्रकिनारी असलेली कोकणची चिंचोळी पट्टी, जिला लांबी आहे पण रुंदी नाही, असा हा डोंगराळ व खडकाळ प्रदेश। एका बाजूला ज्याने कोकणला संशीन बनविले त्या सह्याद्री पर्वताचा विशाल कडा, तर दुसऱ्या बाजूला सर्व तीर्थांचे विश्रांती स्थान असा अथांग अमर्याद सिंधुसागर, स्वतःची मर्यादा कधी न सोडणारा महासागर। निसर्गाने नटलेल्या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळ कोकणात मालवण हे शहर तालुक्याचे ठिकाण आहे। महाराष्ट्राचे निर्माते शिवाजी महाराजांनी कोकणच्या या सागरी किनाऱ्याचे मलेच्छांपासून रक्षण व्हावे यासाठी मालवणच्या समुद्रात स्वतः लक्ष पुरवून बांधून घेतलेला सिंधुदुर्ग किल्ला हा अद्यापही एखाद्या इमानी रक्षकासारखा कोकणाचे रक्षण करीत उभा आहे। आमच्या गावातून ओझरला जाण्यासाठी हा एक शॉर्टकट आहे, म्हणजे ही एक घाटी आहे। ही आता घाटी सोडून आपल्याला ओझर या ठिकाणी जायचं आहे आणि अशी घाटी चढताना खूप थकायला होतं, कारण कसं ह्याला नीट पायऱ्या पण नसतात, अशा दगडाच्या पायऱ्या बनवल्या असतात, त्या चढून आपल्याला जावं लागतं। त्यामुळे कसं थकायला होतं आणि असा दम भरपूर लागतो। त्यामुळे आपण अशी घाटी चढताना हातात जर आपल्या काठी असेल तर आपल्याला ते चालणं कसं सोयीस्कर होऊन जातं। किती उंच घाटी आहे ती पहा। आपण जो समोर पाहत आहात तो ओझर तिट्टा आहे, म्हणजे ह्या ओझर तिट्ट्यावरून आंगणेवाडी आणि कांदा गावाला जायला ही रोड आहे आणि मालवण इथून 7 किलोमीटर आहे। आता ही जी समोर आपण पाहता ती लक्झरी आहे, थांबलेली आहे, म्हणजे सर्व्हिसिंग करता थांबली आहे। ही विरारला जाणारी लक्झरी आहे। सर्व्हिसिंग म्हणजे इथे गाडी स्वच्छ केली जाते मुंबईवरून आल्यावर। आणि हा ओझर तिट्टा म्हणजे 3 ठिकाणी रस्ते जातात, त्याला तिट्टा असं म्हटलं जातं। आता ही लक्झरी वळून मालवण डेपोच्या दिशेने ही बस वळवली जाते।
आपण आता ओझर तिटा येथे उभे आहोत. आता हे 3 रोड आहेत. आता हा रोड आहे तो आचऱ्याला जातो आणि हा जो रोड आहे तो कांदगाव, मसुरा, आंगणेवाडी या साईडला जातो. आणि आता अपोजिट दिशेला म्हणजे तुम्ही आता इथे पाहत असाल, आता हे हॉटेल आहे तिथे म्हणजे आपल्या ओझरच्या इथे. आणि हा रोड जातो तो मालवणला जातो, म्हणजे मालवण एस टी डेपोच्या इकडे जातो. आणि जे ओझर जो स्पॉट आहे तो आहे बा, आता जरा आपण थोडं पुढे चालत जाऊया. आणि हा राईटला आहे ना तो ओझर म्हणून आहे, जे आपण म्हणतो ना ब्रह्मानंद स्वामींचं जिथे समाधी आहे ते स्थान. आता हे राईटला आपण टर्न मारायचा आणि सरळ मग आपण ओझर येथे जाणार. हा असा ओझरला जाण्याचा रस्ता आहे आणि रोडच्याच जवळ आहे, त्यामुळे आपण कसं चुकू शकत नाही. चला तर आपण जाऊया ब्रह्मानंद स्वामी यांच्या समाधीचं दर्शन घ्यायला. आता आपण चालत चालत असे पुढे चाललो आहोत. आता बघा समोर तुम्ही जो हा बोर्ड पाहत आहात त्या बोर्डवर बघा काय लिहिलं आहे. त्या बोर्डवर लिहिलं आहे ब्रह्मानंद स्वामी समाधीस्थान, छत्रपती शिवाजी महाराज यांचा ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला ते ओझर शिवकालीन भुयारी मार्ग, असं या बोर्डवर लिहिलेलं आहे. पण खरं पाहता ही सर्व चुकीची माहिती आहे. कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत लुटली तेव्हा सर्व जी संपत्ती होती त्या संपत्तीतून हा सिंधुदुर्ग किल्ला बांधला. आणि महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला का बांधला? कारण जर समुद्रात किल्ला बांधला तर ज्याचा आरमार त्याचा समुद्र असं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीपासून शत्रूचा संपर्क तुटावा यासाठी महाराजांनी तो समुद्रात किल्ला बांधला. आता तुम्ही विचार करा, समुद्रात जर किल्ला बांधला तर भुयार खोलून त्या किल्ल्याला जर असा संपर्क ठेवला तर मग किल्ला बांधून फायदाच काय? आणि सर्वात दुसरी गोष्ट म्हणजे हा जो किल्ला आहे हा ओझरपासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे विचार करा तर 7 ते 8 किलोमीटर भुयार खणायचं तर ती साधी गोष्ट नाही. पुन्हा समजा भुयार खणलं जाईल पण इथून खणत 7-8 किलोमीटर आपण भुयार जाणार आणि जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा समुद्र लागतो म्हणजे कसा किल्ला समुद्राच्या आतमध्ये आहे. म्हणजे समजा आता ह्या बघा समुद्राच्या लाटा दिसत आहेत आणि इथून 1.5 किलोमीटर आतमध्ये तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. आता समजा आपण दगडामध्ये आपण एखादा भुयार खणू शकतो, पण आता वाळूमध्ये भुयार खणणं शक्य आहे का? तर नाही. कारण कसं समुद्रात बघा भरती ओटी चालू असते आणि समुद्राच्या लाटा अशा चालू असतात आणि वाळू म्हटली तर ती कसं जे भुसभुशीत वाळू असते, त्यामुळे त्या भुसभुशीत वाळूत हे भुयार हे कसं खणताच येणार नाही आणि म्हणजे खोदकाम करताच येणार नाही, ही साधी गोष्ट आहे. आणि समजा जर एखादं ते भुयार खणलं म्हणजे पहिली गोष्ट भुयार खणताच येणार नाही आणि भुयार जर खणलं आणि त्यात सुई एवढं जरी छिद्र असलं तर समुद्राचं पाणी आतमध्ये घुसून आज जी भुयारीत माणसं ती मरतील. आणि पहिली गोष्ट म्हणजे भुयार खणताच येणार नाही. जर भुयार खणता आलं असतं तर प्रभू रामचंद्र जेव्हा सीता लंकेत होती तेव्हा आपल्या प्रभू रामचंद्र यांनी कसं भुयार खणून लंकेत गेले असते, मग त्यांनी तसं केलं नाही कारण ते शक्यच नाही. मग आपल्या प्रभू रामचंद्र यांनी काय केलं की समुद्रात वर दगडी टाकल्या आणि सेतू बांधला आणि ते लंकेत गेले मग आपली वानर सेना घेऊन. कारण कसं त्यांनाही माहीत होतं की समुद्रात भुयार खणणे शक्यच होणार नाही. आणि अशा ह्या खोट्या माहिती असे बोर्ड लावले जातात आणि लोकांची दिशाभूल केली जाते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की भुयार हे समुद्रात कधीच खणता येत नाही. आता बघा कोकण रेल्वे जी सुरू झाली ती मग कसं दगडामध्ये भुयार म्हणजे खोदून ती रेल्वे चालू झाली. आता तसं असतं तर कोकण रेल्वे पण समुद्रातनं भुयार खणून चालू करता आली असते, पण कसं ते शक्य नाही कारण समुद्रात भुयार खणताच येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा जेव्हा आपण जमिनीतून भुयार जो खणतो ते जास्त असं कसं 2 ते 4 मिनटाचं असतं. एवढं 7-7 किलोमीटर असं भुयार खणलं जात नाही कारण कसं जर तुम्ही त्या भुयारातून गेलं तर ऑक्सिजन कमी होतो आणि मेन ऑक्सिजन कमी झालं तर माणूस कसं गुदमरून मरू शकतो. आणि दुसरी गोष्ट समजा आपण एखादं भुयार समजा
1-2 किलोमीटर समजा खोदलं तर काय होतं माहिती आहे, आठवड्याभरात त्या भुयारामध्ये साप, विंचू असे सरपटणारे विषारी प्राणी तिथे घर करून राहतात. त्यामुळे कसं शत्रू राहायला बाजूला, पण ह्या विषारी प्राण्यांपासून माणसांना धोका असतो. आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक गोष्ट हे त्यांचं नियोजन असायचं आणि त्यांचा अभ्यास असायचा. आणि असे महाराजांना माहीत होतं की असं भुयार खणलं तर कसं जसे आपले गुप्तहेर होते तसे शत्रूचे सुद्धा गुप्तहेर होते. त्यामुळे भुयार जर खोदलं असतं तर कसले त्यातली जी माती असते ती बाहेर टाकावी लागते आणि माती बाहेर बघितली असती तर भुयाराची खबर ही शत्रूला लागली असती. त्यामुळे हा भुयार खोदणं आणि सिंधुदुर्ग किल्ल्याला जॉईंट होणं हे शक्यच नव्हतं. त्यामुळे ही अशी सर्व ही खोटी अफवा पसरलेली आहे. त्यामुळे हे भुयार काही नाही. हे आदिमानवाने जेव्हा लोखंडाचा शोध लावला तेव्हा कशी घरं नव्हती किंवा सिमेंट नव्हतं किंवा कौलाचा शोध लागला नव्हता. तेव्हा जेव्हा लोखंडाचा शोध लागला तेव्हा आदिमानवाने स्वतःच्या राहण्याकरता हे भुयार खणलं. आणि त्या भुयारात 2 जे वाटा करून ठेवल्या अशा गोल असे भुयारामध्ये 2 वाटा आहेत. त्या वाटा कशा ठेवल्या होत्या की समजा आपण जंगलात जाऊन एखादा शिकार केली का प्राण्याची, मग ते सर्व असा ग्रुप असून ते सगळं एकत्र ते खायचे. आणि उरलेली जी शिकार असायची ते काय करायचे, त्या जे 2 असे भुयारी मार्ग आहेत त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि बाहेरून दगड लावायचे. का तर कोल्हे किंवा एखादे जंगलातलं एखादं जनावर असेल ते खाऊ नयेत, त्यासाठी ते सुरक्षित राहावं. जे त्यांचं जे म्हणजे जे त्यांनी जो शिकार करून आणलेला प्राणी असेल तो सुरक्षित राहावा की पुढच्या वेळी त्याला तो खाता येईल, त्यासाठी ते त्या भुयार आहे त्या भुयारात ठेवायचे आणि वर बाहेरून दगड लावायचे. हे असं आदिमानवाचं नियोजन होतं. पण मग नंतर ह्यांनी अफवा चालू केली की इकडे भुयार खणल्याने हा जो रस्ता आहे तो सिंधुदुर्ग किल्ल्याला जातो, अशी खोटी अशी अफवा पसरली. आणि कसं असतं, एक माणूस असतो तो 10 जणांना सांगतो, 10 जण 100 जणांना सांगतात, 100 लाख लोकांना सांगतात. आणि अशी जी बातमी अशी वारासारखी पसरते आणि अशी सगळीकडे खोटी अफवा होते. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने लक्षात घ्या. अशा बऱ्याच ठिकाणी असतात. आता काही ठिकाणी सांगतात की पांडव आले आणि त्यांनी रात्री ते भुयार खणायला घेतलं आणि कोंबडा आरवायच्या आधी ते पांडव तिथून निघून गेले. तुम्ही आता विचार करा, पांडवांना जर कोंबडा आरवायच्या आधी निघून जायचं असेल तर ते रात्रभर तिथे कशाला भुयार खणत बसतील? ते गपचूप तिथे विश्रांती करतील ना. त्यांना काय एवढी गरज आहे की रात्रभर जागरण करायचं आणि तिथे भुयार खणत बसायचं आणि कोंबडा आरवायच्या आधी निघून जायचं? ह्या प्रत्येक गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आपण विचार नाही करत. कोणी सांगतं, कुठे बॅनर लागले की आपल्याला वाटतं खरं आहे आणि आपल्याला ते खरं समजतो आणि आपण आणि 10 जणांना सांगतो. तसं न करता आपण आपलं डोकं म्हणजे वापरायचं. कारण परमेश्वराने आपल्याला एक चांगली अशी बुद्धी दिलेली आहे. त्या बुद्धीचा वापर करायचा आणि आपण स्वतः म्हणजे असं निरीक्षण करायचं की खरोखर आहे का, असं होऊ शकतं का. तर आपण करत नाही आणि कोणाच्याही सांगण्यावर आपण लगेच विश्वास ठेवतो. वास्तविक इथे ब्रह्मानंद स्वामी यांची माहिती लिहून ठेवायला पाहिजे होती. कसं जे पर्यटक जेव्हा येतात त्या पर्यटकांना कळालं असतं की बाबा कुठून इथे आले, बाबांचा मुक्काम किती वर्ष इथे होता, बाबा भक्तांची काळजी कशी घेत आणि बाबांनी जे दैवी चमत्कार करून दाखवले त्याची माहिती कशी पर्यटकांना झाली असती. पण ते न करता इथे भलत्याच माहिती इथे बॅनरवर लावण्यात आल्या. मित्रांनो, आपण जी समोर पाहत आहात ती ओझर येथील पाण्याची 2 कुंडे आहेत आणि ह्या ज्या कुंड्यातलं पाणी आहे ते लोक पिण्यासाठी वापरतात. एका कुंड्याचं वैशिष्ट्य की मेमध्ये पण ह्या कुंडामध्ये भरपूर पाणी असतं, पण आता तुम्हाला बघा पाण्याची पातळी कमी झालेली दिसते. याचं कारण का की आजूबाजूला तिकडे बोरवेल खणले आहेत. बोरवेलमुळे काय होतं, ते जमिनीतलं पाणी हे शोषून घेतलं जातं आणि जे पाण्याचं प्रमाण असतं जमिनीतलं ते कमी होऊन जातो.
त्यामुळे बोरवेल खणण्याने एक नुकसान होतं आणि बोरवेलचं पाणी हे आरोग्यास अपायकारक असतं, कारण बोरवेलच्या पाण्यात सूर्यप्रकाश जात नाही. त्यामुळे बोरवेलच्या पाण्यामध्ये क्षार भरपूर असतात आणि बोरवेलच्या पाण्यात क्षार असतात, त्यामुळे कसं माणसाला किडनी स्टोन व्हायची दाट शक्यता असते आणि बोरवेलच्या पाण्यामुळे कॅन्सरसुद्धा होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोरवेलच्या पाण्यामुळे केस गळती होते. त्यामुळे बोरवेलचं पाणी अपायकारक असतं आणि हे लोक कशी शॉर्टकट म्हणून बोरवेल खणतात, पण बघा आजूबाजूच्या परिसरात पाण्याची पातळी कमी होऊन जाते. कारण ही जी 2 कुंड दिसतात ही मेमध्ये पण तुम्हाला भरलेली दिसायची, पण या बोरवेल आजूबाजूला जे लोकांनी खणले त्यामुळे पाण्याची पातळी कमी झाली. म्हणजे बोरवेलमुळे किती नुकसान होते ते पहा. आपण समोर जे चित्र पाहतात ते चित्र आहे ब्रह्मानंद स्वामी यांचं आणि हे चित्र रेखाटले आमच्या रेवंडी गावातील लवांकुश कांबळे यांनी. किती सुंदर चित्र रेखाटले आहे ते पहा. मित्रांनो, आज मी तुम्हाला ब्रह्मानंद स्वामी यांचा जीवन परिचय करून देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ब्रह्मानंद स्वामी मूळचे कर्नाटकातले. त्यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. कुमारवयात त्यांचा अभ्यासात फारसं लक्ष लागायचं नाही. तर एक दिवस याच कारणास्तव त्यांना त्यांच्या शिक्षकाकडून मार खावा लागला आणि शेवटी मग ब्रह्मानंद स्वामी यांनी शाळेचा अखेरचा निरोप घेतला. ओम या एका अक्षराने ते कुमारवयातच भक्ती मार्गाला ओढले गेले आणि ओमच्या सतत अनुसंधानाने त्यांना खरीखुरी शांती मिळत होती. आणि एके दिवशी ओमच्या शोधात बाबांनी आपल्या जन्मदात्या मातापित्यांचा, नातेवाईकांचा आणि राहत्या घराचा आणि संपत्तीचा व आपल्या जन्मगावाचाही त्याग करायचा त्यांनी ठरवलं. आपल्या प्रेमळ मातापित्यांची आज्ञा घेऊन गुरु माऊलीच्या शोधात घर सोडण्याचा एके दिवशी त्यांनी निश्चय केला आणि लगेच तो अंमलातही आणला. अंतप्रेरणेने प्रेरित होऊन स्वामी नित्यानंदांच्या शोधात फिरत फिरत ते अल्पावधीतच त्यांच्यापाशी येऊन पोचले. गुरु शिष्याची भेट झाली. मनोभावे गुरूंची सेवा करून त्यांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. नित्यानंदांच्या समेत राहून परमेश्वराची सेवाभक्ती करण्यात तल्लीन होऊन गेले आणि नियमितपणे प्राप्तकाळी उठून स्नान संध्या आटपून आपल्या गुरु माऊलीचे दर्शन घेऊन वज्रेश्वरीच्या देवी भद्रकालीच्या मंदिरात दर्शनात जात असत. देवीची पूजा आटपून निवांतात बसून स्वामी मधुर अशा भावसमाधीत मग्न होत. कोणत्याही क्षणी स्वतःला पूर्णपणे विसरून साधनेत मग्न होण्याची लोकविलक्षण कला स्वामींना अवगत होती. वास्तविक बाबांचे मन फार काळपर्यंत वज्रश्रीच्या वातावरणात रमले नाही, कारण त्यांच्या अंतर्यामी एका वेगळ्याच तपोभूमीची त्यांना ओढ निर्माण झाली होती. अथांग अशा समुद्राविषयी बाबांना लहानपणापासूनच तीव्र अशी ओढ होती. उर्वरित आयुष्य ईश्वरचिंतनात समुद्राच्या सान्निध्यात घालावे या उद्देशाने बाबा जणू काही या स्थळाचा शोध घेत मालवणला आले. ब्रह्मानंद स्वामी यांना ओझर हे ठिकाण भक्ती साधनेसाठी योग्य असं वाटलं. आता मी तुम्हाला ब्रह्मानंद स्वामी यांचा एक किस्सा सांगणार आहे. या किस्सावरून तुमच्या लक्षात येईल की ब्रह्मानंद स्वामी यांची जंगली प्राण्यांसोबत पण किती जवळीक होती हे तुमच्या लक्षात येईल. तर काय झालं, रेवंडीमधील सर्जकोट येथील रहिवासी श्री भाऊ आंबेडकर आणि श्री पांडुरंग कुर्ले हे भक्त बाबांच्या दर्शनासाठी ओझरावर एके दिवशी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आले होते आणि संध्याकाळी काळोख पडल्यावर बाबा ध्यानस्थ बसून ईश्वरचिंतनात असायचे आणि वरील दोघेजण त्या ठिकाणी वर येऊन बघतात तर काय तर तलावाकाठी एक वाघोबा बाबांच्याकडे आपली स्थिर नजर लावून बसलेला पाहिला आणि वाघोबांना पाहून हे दोघेजण घाबरले आणि त्यांची भीतीने ते थरथर असे कापू लागले. त्यांच्या तोंडून शब्द पण बाहेर पडायला जमत नव्हतं त्यांना आणि
आता आपण या वाघाच्या पुरते तावडीत सापडलो असे त्या दोघांना वाटायला लागलं आणि प्रत्यक्ष वाघाच्या स्वरूपात आपले मरण समोर पाहतो असे त्यांना वाटायला लागलं. आता बाबांना हाक मारण्यापासून दुसरे गत्यंतर नाही असे त्यांना वाटून शेवटी कशीबशी त्यांनी बाबांना हाक मारली. बाबांना सर्व प्रकार समजला आणि ते म्हणाले की आप बिल्कुल फिकर करना नहीं, ओ हमारे साथी है, तुम दोनों जगह पर खडे रहो. त्यानंतर 15 मिनिटांनी वाघ आपल्या मार्गाने निघून गेला आणि जवळ आल्यावर बाबांनी त्या दोघांना स्पष्ट शब्दात सांगितले की रात्रीच्या वेळी असे पुन्हा माझ्या भेटीस येऊ नका, कारण तुमच्या इतकेच किंबहुना अधिक माझ्यावर प्रेम करणारे हे जंगली प्राणी असतात, त्यामुळे त्यांच्या भक्तीत अडथळा आणू नका. म्हणजे यावरून लक्षात येईल की ब्रह्मानंद स्वामी यांची जंगली प्राण्यासोबत किती जवळीक होती. आता मी तुम्हाला एक दुसरा अनुभव सांगतो. आमच्याच रेवंडी गावातील रहिवासी दाजी अनंत पाटकर हे आपला अनुभव सांगतात. ते मुंबईला पोलीस नोकरीत होते आणि सन 1955 साली विश्रांतीसाठी म्हणून ते रजेवर गावी आले होते आणि एक दिवस बाबांच्या दर्शनासाठी म्हणून दुपारीच ते ओझरावर आले आणि मोठ्या तलावातील पाणी होतं, त्या पाण्याने हातपाय स्वच्छ धुवून ते बाबांच्या दर्शनासाठी वर पायऱ्या चढून गेले आणि बाबा नित्याच्या ठिकाणी शांतपणे असे अविचल अवस्थेत होते आणि त्यांच्या निद्रिस्त शरीरावर एक सर्पराज चढून लांबलचकरित्या आरामात पसरलेला होता आणि तो देखावा पाहून त्यांच्या काळजाचं पाणी झालं आणि ते दर्शन घेण्यासाठी क्षणभर न थांबता तिथून धावत ते बाजूला कांबळी यांचं दुकान आहे ते त्यांनी गाठलं आणि स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले दृश्य त्यांनी घाबरत त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी सांगितलेलं ऐकून ते कांबळी म्हणाले की घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण हा येथील नित्याचाच प्रकार आहे. येथील सर्व प्रकारची जंगली श्वापदे, सरपटणारे विषारी प्राणी, जलचर म्हणजे सगळेच जण हे बाबांचे सोबती झाले आणि त्यांच्यापासून बाबांना कसलाच धोका नाही. उलट बाबांच्या काही ठराविक समय त्यांची तपश्चर्या भंग होऊ नये म्हणून ते सोबती दक्षता घेत असतात. आता मी तुम्हाला ब्रह्मानंद स्वामी यांचा एक दुसरा किस्सा सांगतो. आमच्या रेवंडी गावचे सरपंच तात्या कांबळी हे एक दिलदार स्वभावाचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्यासारखा प्रामाणिक आणि लोकांच्या मदतीला धावणारा सरपंच आजपर्यंत कोणच निर्माण झालं नाही. असे दिलदार स्वभावाचे आमचे रेवंडी गावचे ते सरपंच होते आणि असा सरपंच पुन्हा होणे नाही इतके ते लोकांशी मनमिळावू स्वभावाने वागायचे आणि आमच्या गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्याबद्दल आदर करत होता. असे दिलदार स्वभावाचे आमचे सरपंच होते तात्या कांबळी. तर त्यांचा एक अनुभव त्यांनी सांगितलेला मी ते कथन करतो. एकदा गलबताच्या व्यापाराकरवी अशीच एक समाराधना घालण्यात आली होती आणि आसपासची बरीच मंडळी महाप्रसादासाठी ओझरावर आली होती आणि जेवण तयार झाल्यावर पंक्ती वाढायला सुरुवात झाली आणि त्या दिवशी एका भक्ताने सर्व पंक्तीला वाढण्यासाठी माठ भरून ताक आणलं होतं आणि कोकणातल्या लोकांना सवय कशी असते की जेवताना सोलकढी आणि ताक जेवल्यानंतर जिरवान म्हणून उचलून प्यायचं आणि त्यामुळे काय झालं, पहिल्या पंक्तीलाच घडाभर ताक पाहता पाहता संपून गेला आणि ताक संपल्याची कुजबूज सगळीकडे चालू झाली आणि भोजनाच्या दिवशी तयार केलेल्या प्रत्येक पदार्थाची बाबांना आधी माहिती द्यावी लागते, कारण येणाऱ्या प्रत्येकाच्या मुखात तो पदार्थ पडला पाहिजे असा त्यांचा एक दंडक असतो आणि ताक संपल्याची वार्ता कोणतरी बाबांजवळ पोचवली आणि बाबांनी लागलीच एका ब्राह्मणास वर बोलावून त्यासंबंधी विचारपूस केली की ताक खरोखर संपला का. तर ताक संपल्याची खात्री त्यांना झाली आणि मग बाबा थोडा वेळ शांत उभे राहिले आणि मग त्यांनी काय केलं, त्या ब्राह्मणास म्हणाले की हे कमलडलूमध्ये जे तीर्थ आहे ते घेऊन जा आणि त्या ताक संपलेल्या माठात होता आणि ज्याला जेवढे लागेल तेवढे ताक प्यायला द्या. भटजींनी मग काय एक तांब्याभर तीर्थ घेतलं आणि त्या माठात नेऊन ओतलं आणि ताक वाढायला पुन्हा सुरुवात केली आणि परमेश्वराची अगाध लीला पण पहा कशी ती आणि सगळ्या जनसागराला पोटभर वाढून ही शेवटी माठात आधी आणलेले तेवढेच ताक शिल्लक राहिले. ही आठवण सांगताना तात्या कांबळी अगदी गहिवरून गेले. ब्रह्मानंद स्वामींचे असे अनेक चमत्कार आहेत, पण ते चमत्कार मी तुम्हाला एका व्हिडिओत सांगू शकत नाही. 6 जून 1973 साली हा तेजस्वी तारकापुंज द्वीपकालाच्या नक्षत्रात कायमचा विलीन झाला. त्यांच्या आवडत्या ओझरस्थळी स्वामींना समाधी देण्याचा त्यांच्या भक्तांनी निर्णय घेतला. एक मोटर ठरवण्यात आली. ब्रह्मानंदांचे कलेवर भजनाच्या नादात ओझरला नेण्यात आले.
पारंपरिक रूढी आड आल्यामुळे मनात असूनही स्वामींना ओझरला समाधी घेता आली नाही. एखाद्या धार्मिक स्थळी अंत्यसंस्कार होऊ शकत नाही म्हणून स्वामींना रेवंडी गावची सीमादेवी सर्जकोट कोळंब येथील समुद्र किनाऱ्यालगत अग्नी देण्यात आला. समुद्राचे त्यांचे आकर्षण एवढे गूढ होते. नारळाच्या झाडांनी सजलेल्या निसर्गरम्य बागेत रत्नाकराला साक्षी ठेवून स्वामींचा नश्वर देह पंचमहाभूतात विलीन झाला. आत्मा परमात्म्याला मिळाला. प्रत्येक भक्तांना कंठ दाटून आला. आपल्या लाडक्या स्वामी ब्रह्मानंदांना साश्रू नयनाने शेवटची श्रद्धांजली अर्पण केली. स्वामींच्या काही अस्थी त्यांच्या आवडत्या अथांग सागरात विसर्जित करण्यात आल्या. उरलेल्या अस्थींचे 2 कलश भरून ते अनुक्रमे वेंगुर्ले येथे नारायण महाराजांच्या मंदिरात एक आणि दुसरा कलश ओझर येथे नेण्यात आला. त्या अस्थी कलशावर स्वामींची समाधी बांधण्यात आली.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.